डान्स केलाय आणि मस्तपैकी धमाल केली. नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि श्रीने येलो शर्ट, मी येलो साडी, नेमकं काय गोळ आहे बरं, कशासाठी घातलंय मला माहिती आहे. तुमच्या डोक्यात हा प्रश्न नक्की येणार. तर ऑब्विसली हळदीला जातोय आम्ही आणि त्यामुळे आम्ही घातलेला आहे येलो ड्रेस कोड असतोच हळदीला. सो चला, खूप उशीर झालाय. त्यांनी आपल्याला मग अशीच बोलवलं येस, आणि नवरदेवाच्या घरची हळद आहे. तर चला, तर तुम्ही पण स्टे ट्यून, कारण की अगदी आमच्या घराजवळच आहे हा प्रोग्राम आणि तुम्हाला पण भेटवते आमच्या शेजाऱ्यांना आणि नवरदेवाला सुद्धा. सो चला आणि एन्जॉय करा हा व्हिडिओ. स्टे ट्यून. पप्पा कुठं? पप्पांच्या पायाला लागले म्हणून ते येणार नाहीये. पप्पा झोपी गेलेत, आराम घेतात, झोपलेले नाहीयेत, पण आम्ही दोघं तिकडे जाऊन येतो. चला मग जायचं. चलो लेट्स. तर आम्ही इथे राहतोय आणि कार्यक्रम हा इथे आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता किती जवळ आहे ते. तर चला, हळू थांबणार आहे, मला येऊ दे की. लागली हळद, लागली हळद. तर पोहोचलोय आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी, म्हणजे आपल्या घरापासून अगदी 5 पावलाच्या अंतरावर असलेल्या या हळदीच्या मांडवामध्ये. आणि अचानकच लाईट गेली, पण लगेचच आली, ते एक बरं झालं. तर हळद लावायची अगदी जय्यत तयारी सुरू आहे मांडवामध्ये. तुम्हाला दिसत असेल इथे कलश ठेवलेले आहेत आणि प्रत्येक भागामध्ये बघा वेगळी प्रथा असते. आमच्याकडे फक्त आंघोळीला मराठवाड्यात हे असं मांडतात आणि हळदीला सेपरेट मांडव केला जातो. पण इकडे कोल्हापूरकडे थोडीशी वेगळी प्रथा आहे. आणि इथे तुम्हाला दिसत असेल हळद किती सुंदर पद्धतीने डेकोरेट करून आणून ठेवलेली आहे. तर इथे ताट तयार आहे, ज्याच्यामध्ये विड्याची पानं, हळदी कुंकू आणि हरभरे आहेत. आणि सुवासिनी ज्या येतात हळद लावायला, तर त्यांना जाताना हळदी कुंकू लावून विड्याची पानं दिली जातात. तर या इथे तुम्हाला दिसत असेल नवरदेव, नवरी इकडे नसते. इकडची परंपरा थोडीशी वेगळी आहे, आपण कोल्हापुरात आहोत. तर जे कुणी कोल्हापूरशी रिलेटेड आहेत त्यांनी तुम्हाला दिसत असेल. तर हळदीसाठी ज्या कोणी महिला आलेल्या आहेत, तर ऑलमोस्ट सगळ्याजणी पिवळ्या साडीमध्ये तुम्हाला दिसत असेल. मुली, छोट्या मुली सुद्धा अगदी पिवळा ड्रेस करून आलेल्या आहेत. आणि पुरुष मंडळीमध्ये थोडंसं आहे मिसमॅच, ते असतंच, परंतु महिला मात्र एकदम अप टू डेट टकाटक होऊन आल्यात. आणि आता नवरदेवाला हळद लावतीये नवरदेवाची बहीण. तुमच्याकडे कशी प्रथा आहे, पहिली हळद कोण लावतं? आमच्याकडे मराठवाड्यात परटीन पहिल्यांदा हळद लावते. आणि आत्ता मांडवात आलेले आहेत नवरदेवाचे आई वडील. आणि बघा यांच्यासाठी हा किती सुंदर क्षण आहे, कारण की कालपर्यंत एवढासा असणारा आपला मुलगा आज नवरदेव होतोय आणि त्याला हळद लागते. ही कल्पना किंवा हे
क्षण खरंच किती सुखद असतात. या इथं हळद लावायला चालू आहे नवरदेवाला आणि तोपर्यंत एवढा सन्नाटा तर इकडे मस्ती पण सुरू झाली आहे करवल्यांची वगैरे. तुम्हाला आणखी पुढे पाहायला मिळेल. सो स्टे ट्यून आणि हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. ज्यांनी नवरदेवाला हळद लावली आहे तर त्या लेडीज इकडे उजव्या बाजूला आलेल्या आणि त्यांना हळदी कुंकू लावून विड्याचं पान त्यासोबतच सुपारी आणि हे जे काही हरभरे वगैरे आहेत ते दिले जातात. तर ही प्रथा मला माहिती नव्हती, मी पहिल्यांदाच पाहते. कारण की बघा मी अगोदरच म्हटलं प्रत्येक भागानुसार या गोष्टी बदलत जातात. आमच्याकडे हळदी कुंकू लावतात, विडा दिला जातो, परंतु हरभरे नसतात. आणि या आहेत नवरदेवाची दुसरी आई, अर्थात नवरदेवाची मावशी. मावशीलाच आपण दुसरी आई म्हणतात ना. तर एक एक करून सगळ्या मावशा वगैरे काक्या हळद लावून घेत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला इकडे या कलवऱ्या तुम्हाला दिसत असतील तर त्या वाट बघतायत की हे कधी संपतंय, म्हणजे रिच्युअल्स, आणि आम्हाला हळद कधी नाचवायला मिळते किंवा डान्स कधी करायला भेटतोय. तर त्या बऱ्यापैकी आपल्या त्यात सबस्क्रायबर सुद्धा आहेत आणि इकडे सुद्धा पुरुष मंडळी बसलेली. आपल्याकडे कुठलाही कार्यक्रम असू द्या, तो लहान असेल मोठा असेल, त्याला म्युझिक सिस्टीम असतेच. आणि कॉपीराईट क्लेम येईल म्हणून किंवा माझा आवाज तिथं मी बोलले तर तुमच्यापर्यंत पोहोचणारही नव्हता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करायचा डिसिजन घेतला. काही काही ठिकाणीच मी बोललेली आहे. तुझ्या फास्ट मध्ये आवर तिथे इकडे बघ, त्याच्याकडे बघ, इकडे मागं बघा. तर या आहेत नवरदेवाच्या मावशीबाई आणि या छोट्या मावशीच का? किती मावशी आहेत? 4. भारी आहे की मग युनिटी टीम. आता एक एक करून सगळे रिलेटिव्ह जे आहेत ते हळद लावून घेत आहेत आणि आता खूप सारी धमाल असणार आहे. पाहतो. अरे ड्रेस काय पांढराच बघणार आहेत का सगळी त्याचा? आम्ही तुमचे सगळे काय लावायची तू जरा लावू बघूया कसं लावतोय तुला बघ तसं एक आत्ता लावलेले दादा भाऊ आहे, मावस भाऊ आहे का? होय. आलास तू? बसायचंय. एक मिनिट थांब, इथं बस ना, इथे आहे जागा आहे. भाऊ आहे म्हणजे मोठे भाऊ. हा मोठे त्यांच्या टाकू दे ना. नवरदेवाला हळद लावून झालेली आहे आणि आता तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, ती म्हणजे हळद खेळणं, हळद नाचवणं. तर हे सगळे इव्हेंट तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकता किती धमाल करतात सगळेजणी. हे क्षण रोज रोज नसतात, त्यामुळे हे छान जगून घ्यायचे. इथं दिसत असेल श्रीला सुद्धा हळद लावतीये दीदी.
हळद लागल्यानंतर या इथं भरपेरावे आहेर चढवले जात आहेत वरबाप वरमाईला. आमच्या भागामध्ये विशेषतः माझ्या माहेरची प्रथा मी तुम्हाला सांगते. आजच्या दिवशी हळद चढवतात आणि हळद झाल्यानंतर मंदिरात घेऊन जातात सगळे आहेर देवीच्या, आणि तिथे मान आहे की अगोदर देवीला आहेर चढवला जातो, म्हणजे देवीला पातळ नेसवलं जातं आणि त्यानंतर मग वरमाई वरबाप आणि मग बाकीचे जेवढे रिलेटिव्स असतात मंदिरात जमा झालेले हळदी दिवशीच येतात सगळे, आणि त्या सगळ्यांना त्यांच्या साड्या किंवा आहेर दिले जातात आणि मग ते लग्नाच्या दिवशी घालून येऊ शकतात असा रिवाज आहे. आता प्रत्येक भागात वेगवेगळा रिवाज असतो. तर मी मगाशी जसं सांगितलं तुम्हाला, तुमच्याकडे कशी प्रथा आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि देवी भोवती लोटांगण सुद्धा आमच्याकडे घेतात. आणि इकडे मला जे काही वेगळे पण वाटलं तर ते हे की नवरदेवाची आई आणि वडील या दोघांना आमच्याकडे हळदी नाही लागत, नवरीच्या पण आई वडिलांना नाही लागत, पण इकडे ते थोडं वेगळं वाटतं. या इथं जे काही आपले रिवाज आहेत, रूढी परंपरा आहेत त्यानुसार आहेर केले जात आहेत आणि आमच्याकडे खूप वेगळी प्रथा आहे या तुलनेने. आणि इकडच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल या सगळ्या सुंदर सुंदर कलवऱ्या अगदी पिवळ्या धम्मक झालेल्या आहेत. कुठलंही कार्य असू देत ते मुलींशिवाय कधीच पूर्ण होत नाही. मी तर म्हणते की मुली असतील ना तर त्या जीव आणतात त्या कार्यक्रमामध्ये आणि खरंच ते वातावरण अगदी वेगळंच होऊन जातं. इथं पाहू शकताय तुम्ही कसली मज्जा करतायत या. तर या इथं स्त्रीला सुद्धा मस्त रंगवलेला आहे, तुम्हाला दिसत असेल पिवळा झालाय तो सुद्धा हळदीने आणि सगळं वातावरण हळदमय झालेलं आहे ॲक्च्युली. तर आता आमचा टर्न आहे आणि श्रीमंत सरकार थोड्या वेळासाठी इथे आलेले आहेत. अदरवाईज ते घरीच होते. मी जबरदस्ती म्हटलं की नाही थोडंसं घ्यायचं तर या, सो आले ते. तर आता आम्ही हळदी लावून घेतो. आमचा टर्न आला तोपर्यंत हळद संपली होती, म्हणजे हळद तयार करून आतमध्ये घरात ठेवलेली होती, पण जी त्या बाऊलमध्ये आणली होती ती संपलेली. तर इथं काकी तिलक करताय त्यांना आणि आता आम्ही हळद आणण्याची वाट पाहतोय. सो इथे हळद आलेली आहे. काकी घेऊन आल्यात म्हणजे नवरदेवाची मावशी. आणि बघा खूप आनंद असतो आपल्या बहिणीच्या मुलासाठी. मी मगाशीच म्हटलं की ती दुसरी आई असते तर तसं. तर आता आम्ही इथे हळद लावून घेतोय. श्रीला विचारलेलं मी तू लावणार का, तर तो म्हणला की नाही मी पाहतो धरून म्हणून. आणि इथे मी हळद लावते आणि किती खुश आहेत काकी वगैरे. काका तर प्रचंड खुश होते. लग्न जमल्यापासून प्री वेडिंग असेल, हळदीचा कार्यक्रम असेल, कुंकाचा कार्यक्रम असेल, एंगेजमेंट असेल, टिळा असेल, सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो फोटोग्राफरचा, कारण त्याशिवाय कुठलं काम पूर्ण होतच नाही. आणि आता आम्हाला ते पोजेस सांगतात त्यानुसार आम्ही फोटो क्लिक करतोय, तुम्हाला दिसत असेल. चला घ्या.
तुम्हाला पाहायला मिळेल. सो आता यानंतर डान्सचा इव्हेंट सुरू होणार आहे. डान्स केलाय आणि मस्तपैकी धमाल केली. तर चला मग या नोटवरच आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. उद्याचा व्लॉग कंटिन्यू करायचा जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला व्लॉग्स आवडतात की नाही ते. आणि भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. येस, तर घरी आलेलो आहोत आम्ही आणि श्रीमंत सरकारांना थोडा पायाचा त्रास होता म्हणून मग जास्त वेळ होल्ड नाही करू शकलो. म्युझिक ऐकत असाल अजूनही चालूच आहे. तर कसा दिसतोय मी आणि वर्षा. चला तर मग या नोटवर आजचा ब्लॉग थांबवतो. सो स्टे ट्यून बाय. हे एक्स्ट्रा क्लिप आहे. ऍक्च्युली ब्लॉग तिथंच संपलाय पण हे एक्स्ट्रा शॉर्ट मध्ये येतं. तर आता आम्ही पुढची तयारी करतो आणि चलो बाय. आणि आम्ही दोघं कसं दिसतोय हे पण सांगा. मी सुंदर दिसतोय आणि श्री कसा दिसतोय ते पण सांगा. श्री तर एकदम क्यूट. बघू ये